पर्युषण पर्वमध्ये रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आल्यानंतर मग अशा प्रकारचा पुलाव बनवून बघा. अगदी कमी वेळेत आणि झटपट तसेच चविष्ट असा हा सोया पुलाव तयार होतो. चला तर मग हा सोया पुलाव कसा बनवायचा ते बघूया. वेलकम टू माय चॅनल कीर्ती स्मार्ट किचन. आज आपण पर्युषण पर्व स्पेशल सोया पुलाव कसा बनवायचा ते बघणार आहोत. इथे मी 1.5 कप तांदूळ घेतले आहे. तर इथे मी इंद्रायणी राईस घेतला आहे. तुम्ही इथे बासमती तांदूळ घेऊ शकता किंवा कुठल्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता. आता हे तांदूळ 2दा पाण्याने वॉश करून घ्यायचे आणि वॉश करून झाल्यानंतर यात 2 कप पाणी घालून साधारणतः 15 ते 20 मिनिटं याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि या पाण्यात 1/4 कप म्हणजे पाव कप सोयाबीन वड्या घेतल्या आहे. या सोया चंक्स किंवा सोयाबीन वड्या या पाण्यामध्ये पूर्णपणे एकत्र करून घ्यायच्या आणि झाकण ठेवून याला 5 मिनिटं साईडला ठेवून द्यायचं आहे. म्हणजेच या वड्या या पाण्यामध्ये व्यवस्थित भिजेल आणि 5 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आणि या वड्याही या पाण्यातून काढून घ्यायच्या आणि या वड्या गार पाण्यात घालून घ्यायच्या आहे. तर इथे मी एका प्लेटमध्ये गार पाणी घेतलं आणि या वड्या या गार पाण्यात घालून घेतल्या. वड्या गार पाण्यात घातल्याच्या नंतर छान धुवून घ्यायच्या आणि धुवून घेतल्यानंतर व्यवस्थित या वड्यांचं पाणी पिळून घ्यायचं. तर आता इथे मी या वड्या या पाण्यात धुवून घेतल्या आहे. आता याला पिळून घ्यायचं आहे जेणेकरून याचं पूर्णपणे पाणी निघून जाईल. आता इथे या सगळ्या वड्या व्यवस्थित पिळून घेतलेल्या आहे आणि आता इथे मी एक कुकर घेतला आणि यात 2 टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 टेबलस्पून तेल घालून घेतलं आणि तेल गरम झाल्यानंतर ह्यात 2 तमालपत्र घालून घेतले. त्याचबरोबर 2 दालचिनीच्या स्टिक घालून घेतल्या, 1 स्टारफूल घालून घेतलं, 1 मसाला इलायची घातली, 2 हिरवी इलायची घातली. आता याचबरोबर 3 लवंग घातल्या आणि 3 मिरी घालून घेतली. आता हा सगळा खडा मसाला या तेलात साधारणतः 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचा आहे आणि हा मसाला व्यवस्थित परतून घेतल्याच्या नंतर ह्यात अर्धा टीस्पून बडीशेप घालून घ्यायची आहे. या बडीशेपने या पुलावला टेस्ट छान येते. त्याचबरोबर अर्धा टीस्पून जिरंसुद्धा घालून घेतलं. आता ही बडीशेप आणि जिरंही या तेलात व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यात अर्धा टीस्पून हळद घालून घेतली. त्याचबरोबर 1 टीस्पून धनेपूड घालून घेतली. आता ही धनेपूड आणि हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यात या सोयाबीन वड्या म्हणजेच सोया चंक्स घालून घ्यायचे आणि सोया चंक्स घालून घेतल्यानंतर या मसाल्यात आणि तेलात हे सोया चंक्स परतून घ्यायचे. साधारणतः 1 ते 2 मिनटं हे सोया चंक्स या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. आता हे सोया चंक्स परतून झाले. ह्यात 1 टीस्पून मिरची पावडर घालून घ्यायची. मिरची पावडरचे प्रमाण तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. तर इथे 1 टीस्पून मिरची पावडर घालून घेतली. त्याचबरोबर 1 टीस्पून कसुरी मेथी घातली आणि आता हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य तेलात परत 1 ते 2 मिनटं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे सगळं साहित्य एकत्र झाल्यानंतर यात तांदूळ घालून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तांदूळ आणि मीठ घालून घेतल्यानंतर परत एकदा हे सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आणि हे सगळं साहित्य एकत्र करून झाल्यानंतर यात 1 टीस्पून तूप घालून घ्यायचं आणि हे तूप घालून घेतल्यानंतर हे सगळं मिश्रण परत एकदा एकत्र करून घ्यायचं आणि आता याला झाकण लावून साधारणतः 2 शिट्ट्या मध्यम आचेवर काढून घ्यायच्या. तर आता इथे मी या कुकरला झाकण लावून घेतलं आणि याच्या 2 शिट्ट्या मध्यम आचेवर काढून घ्यायच्या. तर आता इथे कुकरला 2 शिट्ट्या घेतलेल्या आहे आणि आता हा पुलाव तयार झालेला आहे. मस्त खमंग असा याला वास येतो. तर हा पर्युषण स्पेशल सोया पुलाव तयार झालेला आहे. हा सोया पुलाव कांदा लसूण किंवा कुठल्याही भाज्या न वापरता अतिशय मसालेदार आणि चमचमीत
तसेच मुलांनाही आवडेल असा तयार होतो। तर हा सोया पुलाव करून बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच नवीन रेसिपी आल्या सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल। लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।